संतोष दादा बांगर बोलायले का? हा बोला, कोण? दादा मी हत्याहून बोलायले, शारदा संतोष जक्के म्हणून. बर, दादा माझ्या दोन्ही किडन्या गेलेल्या आहेत. कोण माझी देणार आहे आजी- आपल्याला किडनी? आजी आजी आजी. पण ट्रान्सप्लांट साठी दादा पैसे नाही तो. करतो बेटा, करतो. काय जे खर्च लागत असेल मी बघतो, काळजी करू नको. तुमचे पाय धुवून पिते दादा, तुमच्या घरी भांडे घासतील मी दादा जिंदगीभर. दादा फक्त मला जीवनदान द्या दादा. देतो बेटा, पैसे लावतो मी सगळे, काळजी करू नका. बाकी आता जायचं पाहायचं ठीक आहे. ते करून देतो का तिथं? अरे देतो.